हॅलो हॅलो. अगो हस काय? हॅलो. मुंबई काय? मुंबई का? तू काय? मी जमिनीच्या तुकड्या र. हो काय? हा म्हटलं हस काय, म्हटलं फोन लावून बघूया, म्हटलं खबर नाही काय तुझी. मग बोल काय म्हणतेस? जॉब कस की काय कामावर? नाही. मग बघू मला माका काहीतरी जॉब बघ काय असलो तर. माकाच बघ. तुकाच बघ म्हणजे तू काय जॉबवर नाही? माझ्या- काही मला भात बीत काय पिकलं नाही यंदा, दुष्काळ 13वा महिना येलो हा. त्यामुळे म्हटलं मुंबईत काही जॉब असलो तर बघ म्हटलं. माकाच शोध तू जॉब करायला शकतो. तू कशी होत म्हणजे तू इतके दिवस मग करतं काय? जॉब शोधते. जॉब शोधतसच अजून छे. मग अरे माझ्याकडे ये, मी तुका लावतोय बघ जॉब का. तुझ्याकडे कसलं जॉब आहे? माझ्याकडे आताशी वय चालू हा. वय करूचे ढोरा सोडले नाहीत ना लोकांनी, ते वय करूचे कुठानं काय जरा इलच तरी मॉप झाला. या बोला किसरला असा वाटता. कुठ आणलं कुठ माहिती माहिती काही विचारलं काय रे? हा कुठ नाही, कशाक म्हणतात तू? मुंबईत जाऊन विचारलं माझं वाटतं मुंबईत जाऊन विचारलंच तर. जॉब शोधूच शोधू म्हणजे शोधून गावत माझ्याकडे शोध इंटरव्ह्यू देऊची करत नाही हा. एकदा कुठं तू बाहेर आणलास की मी बघलं की इंटरव्ह्यू पास तू. होय काय? हा घरात टाकत येऊ को येऊ वाटेत टाकलास की ना पास. पेमेंट काय आहे तुमच्याकडे? फुल पगार, का? फुल खाऊन पिऊन. खाऊन पिऊन 17.5 रुपये मिळते. अरे पेन्शन पेन्शन मोठी आहे. पेन्शन पेन्शन 6 महिने जर तू झालास की पेन्शन लागू 70 रुपये पेन्शन. विचार करता. तुझ्याकडे कोण एम्प्लॉई नाहीत काय? एम्प्लॉय मरणाची लाईन लागता, पण ते पास होत नाहीत पुढे. कुठं तो भारो घेऊन पडतं. मग तू माका जॉब कशाक विचारतो? तू जॉब विचार अगो तुका आता तू सांगतं जॉब का नाही म्हटलं हय तरी ये. आता तू बोललास भाताचा काय खरा नाही. अगो आता भाताचा खरा नाही हा. बाकीचं काम धंदे. बाकीचं काम माझ्याकडे हा भरपूर. माणसं भेटत नाही त्यामुळे गोंधळात झाला. मग तू बाकीचंच काम कर ना, जॉब कशाक शोधतो? अरे गो ती जॉब शोधूचा म्हणजे आता तुका आता नंतर माहित नाही काय आता ता वेगळा कॉचमॅट. नोकरी करून मी जॉब करून इकडचं सांभाळणार. इथे मका कामाक माणसं हवीच तशी म्हटलंस तरी. केवढं मोठं तू बिझनेस बिझनेस म्हणजे बाबा किती काम आता कडे माणसं बघिये किती आहेत ती. व्हिडिओ जायत नाही रोज आमचे. हो एकाव काम धंदो नाही ना माकाव नाही हा. माहितीये तुका त्यांका वाटलं सगळ्यांका बसानच होते दोघ जण व्हिडिओज बनवतात, पण हय मरतात त्याचा कोणाक काय माहितीच नाही. ह्यो तकडे मरता फोटो काढून काढून लोकांचे. दिसता ना. अगो पण ह्यो तकडे सकाळी 5 वाजल्यापासून एडिट करता आणि मरता फोटो काढूक जाता. मी इकडे सकाळी 8 वाजता उठल्यापासून ढोरा सांभाळ, ह्या सांभाळ, ता सांभाळ ह्याच्यात मरतं. म्हणून आता म्हटलं एम्प्लॉय बघते कोण मिळतात का. आपणा काय कामा विमाशी लॅपटॉप बिपटॉपशी असला काय नाही आपल्याकडे. गावात भरपूर काय गावातले सगळे मुंबईत पळतात. त्यांका मुंबई हवी आहे, त्यांका गावातला पडला नाही. आता तू बघलस ना जाऊन मुंबईत बसलं. माका जॉब असा मी जायत नाही. ऑपॉर्च्युनिटी किती आहेत सांग. माका 15,000ची नोकरी दिलेली, मग सोडलंय आजची. काय करणार? कशाक म्हणजे मशीन आहेत माझे बाबा. माझी गाय आहेत, पाडे आहेत 3. त्यांका जोता गुजू करूचे आहेत. खरंच माका 15,000ची नोकरी तुका हवी असली तर सांग माझ्याकडे ऑफर. मी गावात राहून तुका नोकरीत लावू शकतो. म्हणजे काय माझी वट ती बघ. स्टार्टिंग तुका 15,000. तुका काय गाडी भाडा फिरायचा काय तू काय शिकलेलं त्यामुळे काय टेन्शन नाही. हवी तर सांग. पहिला तुका ऑफिस मध्ये बसायचा, मग मी सांगता येते जा, मी तुका सांगान मग तुझा पगार वाढत. तुझ्या शिक्षणावर अवलंबून परत माका स्टार्टिंग का होतो भाऊ 15,000. मी म्हटलंय राम 15,000 पण तो तुझ्या राहता काय त्या मनाचा. तू आता 4 महिने करतोच 4 महिने शोधतो मी. 4 महिन्यात तुका 15,000 म्हणजे आता 4 महिन्याचे 60,000 रुपये झाले असते. 20,000 सोड, 40,000 बॅलन्स. काय हिशोबा तो बघ. 40,000 मस्त सांगाक मिळाला असता. अरे मी जॉबला तरी आहे कुठेतरी, तू काय करतोय. बरोबर ना. गो कामा माझ्याकडे दुसरा हवा असला तर तावा, पण ता पुढच्या वर्षी का यंदा नाही. यंदाक नाही आता आधीच माझ्याकडे इला. माका सांगितलेला बघ माणूस कोण असली तर सांग माका. पण ह्या काम मस्त. तुझं शिक्षण काय तर बघ. माका काय माहित नाही तू किती शिकलं. 12.5 शिकलं. 12.5 शिकलं काय? 16.5
16.5 अर्धवट अर्धवट 17वी अर्धवट कशात म्हणून टाकलं? म्हणून मग म्हणून माती. तुझ्या जॉबचं वांदे वा 17वी शिकले. मग तो आता 17.5 शिकान कोण नाही विचारणार. 12.5 शिकतोस तर जॉब का लगेच लागतं. 17.5 वाल्यांका का 18वी वाल्यांका नाही लावित होतोय. ती घरात बसानं कळला. गप्पा झाला. हो हॅलो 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 नेटवर्क माकडला नेटवर्क मध्ये नाहीस की का? आधी असतो तर माझ्याकडे जास्त पगार होतो. किती 20,000 होतो. भातातले कुसुंडे बाजूक काय नाही. आधी काम काम काय होतं या माहिती आहे? काम काय होतं त्या माहिती आहे काय सांग? भातावरचे कुसुंडे बाजूक हाताने उचलून काढणे 20,000 जमा पेमेंट करणे. 20,000 पेमेंट होता. बघ खतरनाक. काय रे? हॅलो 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 माईक चेक. हा ऐकलं काय? बोल, मी ऐकतोय. मग इथं विचार करतात काय तर सांग लवकर, नाही तर माणसं उभी आहेत लाईन. नेमकं प्रश्न पडत आणि मी इथं गेले तर काढू त्यांका. नाही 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 कुसुंड्यांका नाही काय होणार हा. तू फक्त हाताने उचलून फक्त डब्यात ठेवूची आहेत त्यांका. पुढच्या वर्षाक उपयोगी आहेत त्यांचो कुसरुण्याचं. कुसुंड्याचो. मग का कुसुंड्यांचो पुढच्या वर्षी कशा कशाक म्हणजे हेका हवे होते मुंबईत जाताना देवचे होते डब्यात ना भरून. बियाणं द्यायचा होता काय? हो हेका हवे होते मुंबईत. कशात? हो ट्रेन मध्ये सीट मिळत नसली की खाजत राहायचा. गर्दी असली ना ट्रेन मध्ये तर उपयोग फायदा त्याचा चांगलो. तुका हवे तर पाठवून देते तरी जाताना घेऊन जाऊ का रे? म्हणजे साहेबाक घालतं की म्हणून तुका नोकरी लागत नाही. काहीतरी मनात ठेवून जाऊ नको. गो त्याच मनात ठेवून जाऊ नको. हॅलो हॅलो हा रे ऐक. टिपराक येता की नाही विचार टिपराक नाही येता. ह्या काय गाण्याचं सूर लागत नाही म्हणून तर येत नाही. सूर सूर बिघडलो लागतो. हा. मी त्या दिवशी मुंबईत जाऊन मला मैफिल गाण्याच्या मैफिलीक जाऊन इलंय नाट्य प्रबोधन मध्ये. काय नाट्य प्रबोधन. काय होतं? काय रे नाट्य प्रबोधन नावाचं पाठोळा केलाय त्याचा नावाचा. नाट्य? नाट्य प्रबोधन. नाटकं असतात. अगो, त्याच्यात गाण्याचा कार्यक्रम होतो लावलेला. आमदार खासदार इल्ले. दिवाळी पहाटला गेलो. हा हा काय काय दिवाळी पहाट. हा पाठ. पण तेव्हा पाठ नव्हती, रात्र होती. माहितीये तुका कसलो सूर लावलेले. मी म्हटलं ह्या असता तर म्हटलं भारीच. मग ह्याने त्याच्या पुढचं लावलंय. मारण काढलं असतं त्यांचं. मग आता सूर लावणार की नाही? मग बोलवलंच नाही कशाला माका? अगो तुका नेटवर्कच्या बाहेर होतस तू मुंबई कसा. मग फोन लागत नव्हतो. त्या माझ्या जॉबचा बघ मरण देता बाकीचा मरण देत. बरं ये तू. मग बघते. येऊन नको मग आता तुकडे जॉब. 4 महिने होय राहायचा आधी नाही. थांब. होय थंय 4 महिने काय तोंड हा करून बघणार की थंय जॉब देता का जॉब. तुला कसलं जॉब हवं तू सांग ना. कसलो झालात माका बरं का पगार. कसलो सांगा तू काहीतरी सांगा नको. कसला हवा जॉब? माका कसलो साधारण बघ टेबलावर ऑफिस खुर्ची नसली तरी झाला टेबलावर बसा मी टेबलवर. पिऊन असले पिऊन. मी काय पिऊन नाही की पिऊन जो जॉब कोणाक तरी पिऊन असणाऱ्या ठीक आहे. सांगतो तू टेबलावर तेच बसतं. काय अगो गादी बिदी टाकून आलाप बिलाप मारतात ते का टेबलावर बसान मारतात की. टेबलावर पिऊनच बसतं. अगो पण मी पिऊन नाही. मी पिऊन खाऊन असणार पिऊ आहे नये. कसा. मी खाऊ नये. मी खाऊ नये. हॅलो हॅलो मग खा. हॅलो अरे हा बोलतोय ना जरा हा. धीर तरी धर. मग तुका सुचत नाही जा वाटतं काय गो. हो हॅलो